चमचमीत अशी वांग्याची भाजी बनवून तयार आहे। हे बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल। नमस्कार, मी स्नेहल आपल्या किचनमध्ये तुमचं स्वागत करते। आज मी तुम्हाला एक सिंपल अशी रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी आपण घेतलेला आहे 1 वाटी शेंगदाण्याचं कूट, त्यानंतर टाकूया अर्धा चमचा काळा मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ। आता आपण छान मिक्स करून घेऊया। यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, आपल्याला जास्त नाही पातळ करायचं। हे पाणी टाकून आपण छान मिक्स करून घेऊया। यासाठी आपल्याला शेंगदाणे बारीक वाटलेले पाहिजे। आता आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे। आपण बनवला आहे ना। आता या मसाल्यापासून आपल्याला काय बनवायचं आहे, तर हे जे आपल्या फ्रीजमध्ये उरलेली वांगी असतील ना, तर त्या वांग्यापासून आपण कमी साहित्यात आणि एकदम अशी टेस्टी अशी डिश बनवणार आहोत की जी तुम्हाला खूप आवडेल। वांगी कापून 1 चमचा मीठ टाकून त्या पाण्यामध्ये ठेवायची। आपण सर्व वांगी भरून झालेली आहेत। पण आता पुढची तयारी करूया। तेल गरम करून घेतलं आहे। तेल छान गरम झालं की आपण टाकूया मोहरी। मोहरी छान तडतडली की आपण टाकूया जिरे। जिरे छान तडतडले की आपण टाकूया कढीपत्ता। आता हा मसाला टाकूया आपण। तर मग ह्या मसाल्यामध्ये काय काय आहे, 5-6 कळी लसूण, अर्धा इंच आलं, थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबरं थोडंसं। आता मसाला छान परतून घेतला आहे आपण। यामध्ये टाकूया मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची आणि अर्धा चमचा लवंगी मिरची। आपण छान मिक्स करून घेऊया। किंचित हळद। हे चांगलं अर्धा मिनिट आपण परतून घेऊया। आता हे छान परतलं गेलं आहे। आपण यामध्ये आपली वांगी टाकूया। किंचित पाणी टाकूया, गरम पाणी टाकूया थोडंसं। 2 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूया। आता आपण झाकण काढू। ह्याला छान आता मसाले आपण खालचे कोट करून घेऊया। तर आपण किती पाणी टाकणार आहोत यावर अवलंबून आहे। पाणी तुमच्या आवडीप्रमाणे टाका, किती पाहिजे तुम्हाला पाणी ते। आता जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकल्याच्या नंतर थोडंसं मीठ टाकूया, कारण आपण पहिलं पण मीठ टाकलं होतं ना मसाला भरताना। तर आपण थोडंसं मीठ टेस्टप्रमाणे मीठ टाकून आपण ह्याला मीडियम गॅसवर आपण 8 ते 10 मिनिटं छान शिजवून घेऊया। उकळी आल्याच्या नंतर एक उकळी पहिलं काढून घ्यायची। 8 ते 10 मिनिटासाठी आपण झाकण लावून शिजवून घेऊया। 8 ते 10 मिनिट झालेले आहेत। आपण आता भाजी चेक करूया। छान झालेली आहे भाजी आपली। आपण आता काय करूया, यामध्ये ते चिंचेचं पाणी टाकूया 4 चमचे। थोडासा गूळ टाकूया। याने काय होईल की आपली टेस्ट मेंटेन होईल। थोडासा आपण गरम मसाला टाकूया, फ्रेश गरम मसाला जो आपण घरी कुटलेला आहे। फक्त आता 2 मिनिट आपण झाकून ठेवूया। 2 मिनिट झालेले आहे। आता आपण भाजी चेक करूया, किती छान रंग आलेला आहे। आता आपण ही भाजी सर्विंग करूया। आपली ही वांग्याची भाजी बनवून तयार आहे। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। नेहूच फूड मराठी। भेटूया असंच नेक्स्ट रेसिपीसह। तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा।